मासलीच्या तोडीचे चविष्ट असे सुरणाचे काप। ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला झटपट आणि चविष्ट असे सुरणाचे काप कसे फ्राय करायचे ते दाखवणार आहे। अगदी मासली तळल्यानंतर जशी चव येते तशीच ह्या सुरणाच्या कापांना चव येते। अगदी मासलीच्या तोडीचे लागतात आणि लहान मुलांना सुद्धा खूप आवडतात। चला तर मग झटपट आणि चविष्ट असे सुरणाचे काप कसे फ्राय करायचे ते पाहूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. सगळ्यात पहिले माझ्याकडे हा सुरण आहे। हा मी स्वच्छ धुवून ह्याचे काप करून घेणार आहे। सुरण हा जमिनीतून काढला जातो, त्यामुळे त्याला खूप माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून साल काढून नंतर ह्याचे मी काप करणार आहे। हे बघा, अशा पद्धतीने मी हे सुरणाचे काप छान चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत। तुम्ही लहान मुलांसाठी असे आकर्षकरित्या माशाच्या आकारामध्ये सुद्धा कापून त्यांना तळून देऊ शकता। खूप मजा येईल त्यांना खाताना। आता आपण हे सुरणाचे काप एका भांड्यामध्ये काढून घेऊया। हे सुरणाचे काप मी थोडेसे जाड कापलेले आहेत, तुम्ही पाहू शकता। खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, अशा पद्धतीने हे कापून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तळताना तुटत नाहीत आणि छान राहतात चौकोनी। आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे। हे काप बुडतील एवढं मी पाणी घालते। हे बघा, पूर्ण काप पाण्याखाली बुडलेले आहेत, एवढं मी पाणी घातलेलं आहे। आता ह्यामध्ये मी पाव चमचा एवढं मीठ घालणार आहे। आता मीठ घातल्यानंतर आपण हे गॅसवर ठेवूया। हे बघा, आता मी हे सुरणाचे काप छान 5 ते 7 मिनिटं उकडून घेणार आहे। हे बघा, एक छान उकळी आलेली आहे। आता मी गॅस कमी करते। आपल्याला 50 ते 60% शिजतील एवढेच हे शिजवून घ्यायचे आहे। बघा, मी एक 5 ते 7 मिनिटं आता हे शिजवून घेतलेले आहेत। आता मी गॅस बंद करते आणि आपण हे चाळणीत काढून घेऊया। आता सर्व काप चाळणीमध्ये काढून त्याचं आपण पाणी जाऊन देऊया आणि ते थंड करून घेऊया। आता सुरणाचे काप छानपैकी थंड झालेले आहेत। ह्यावरती आपण मीठ घालणार आहोत। आपण उकडताना मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर मी अर्धा चमचा हळद घालणार आहे। आता मी घालणार आहे 2 चमचे मसाला। तुमच्याकडे असलेला कोणताही मसाला तुम्ही घालू शकता। त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाचं वाटण। जे असं आपण मासलीला तळण्यासाठी वाटण लावतो तसंच हे वाटण करून घेतलेलं आहे, ते घालूया। साधारण 1 मोठा चमचा एवढं मी घालते। आता हे सर्व मसाला आणि वाटण आपण ह्या फोडींना व्यवस्थितपणे सर्व लावून घेऊया। सगळीकडे छान फोडी कोट करायच्या आहेत या मसाल्यामध्ये। दोन्ही बाजूनी छानपैकी सगळीकडे लावून घेऊया। तुम्हाला जर मसाला कमी वाटत असेल तर तुम्ही थोडासा ऍड करू शकता। आपण याला मिरच्या, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट लावलेली आहे, त्यामुळे खूप छान तळलेल्या मासलीसारखी ह्याला चव लागते। तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा। आता सर्व सुरणाच्या कापांना मी छानपैकी वाटण आणि मसाला दोन्ही बाजूनी लावून घेतलेला आहे। आता आपण हे सुरणाचे काप शॅलो फ्राय करणार आहोत। आता मी गॅसवरती फ्राय पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 ते 3 पळ्या तेल घालणार आहे। चांगलं तापून देऊया तेल। आता तेल छान तापलेलं आहे, मी गॅस कमी केलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये सुरणाचे काप सोडूया आणि छानपैकी दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून घेऊया गुलाबी रंगावरती। स्लो गॅसवरतीच हे काप तळायचे आहेत, म्हणजे ते उरलेले 50% छान शिजतील। आता 1 मिनिटभर झालेला आहे, हे काप आपण फिरवून घेऊया। हे बघा, अगदी दोन्ही बाजूनी छान अशा पद्धतीने आपल्याला खरपूस असे ते तळून घ्यायचे आहेत। आता दुसऱ्या बाजूनेही छान अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया। आता दोन्ही बाजूने उलटपालट करून आपण छानपैकी हे काप शिजवून घेतलेले आहेत। आता अर्धा मिनिटभर अजून मी घेणार शिजवून आणि त्यानंतर आपण हे काढून घेऊया।
हे बघा छान मऊ झालेले आहेत। हे बघा छानपैकी आपले सुरणाचे काप मासलीच्या तोडीचे दिसतात की नाही। आता ह्याच पद्धतीने मी सर्व काप तळून घेते। हे बघा अशा पद्धतीने हे सुद्धा माझे सुरणाचे काप तळून झालेले आहेत। आपण 50% आधीच उकडून शिजवून घेतलेले असतात, त्यामुळे झटपट तळून होतात। तुम्ही अशा पद्धतीने माशाच्या आकाराचे हे सुरणाचे काप कापून सुद्धा तळू शकता, म्हणजे मुलांना खूप छान मजा येईल ते खायला। आता हे सुद्धा मी काढून घेते। पहा मी अशा पद्धतीने सुरणाचे काप छानपैकी माशाच्या आकारामध्ये सजवलेले आहेत। तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट्स करून कळवा। तर फ्रेंड्स, आजच्या ह्या सुरणाच्या कापाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा। त्याचप्रमाणे अशा पद्धतीने माशाच्या आकारामध्ये सुरणाचे काप तळून त्याचा फोटो FB वर म्हणजे फेसबुकवर किंवा इंस्टाग्राम वरती अपलोड करा आणि मला टॅग करा, म्हणजे तुमचा हा फोटो मी माझ्या स्टोरीवरती टाकेल। तसेच तुम्ही माझे चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।